आपला आवाज आपले सखीच्या सभासदांसाठी दिनांक 29 जानेवारी 2023 रोजी दरेकरवाडा, केडगाव, वखारी, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे हुरडा पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. दरेकरवाडा येथे जाण्यासाठी सकाळी 7 वाजता बस आपला आवाज न्यूज नेटवर्क कार्यालय, फिनोलेक्स चौक, मोरवाडी येथून बस निघाल्या. बसमध्ये प्रवास करत असताना महिलांनी खूप धमाल केली. गाणी, डान्स, गप्पा यामध्ये प्रवासाचा वेळ कसा गेला कळालंच नाही. दरेकरवाडा निसर्गाने वेढलेले व शांततापूर्ण असे ठिकाण आहे. तिथे गेल्यानंतर मनाला एक प्रकारची शांती मिळाली. नेहमीच्या धावपळीच्या जीवनातून एक दिवस स्वतःसाठी जगण्याचा आनंद महिलांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. सकाळी पोहोचल्यानंतर नाश्ता, ज्वारीचा हुरडा, बोरं, शेवरेवाडी, दही गुळ, स्वीट कॉर्न, चटणी अशा विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचा महिलांनी आस्वाद घेतला. सकाळी पोहोचल्यानंतर नाश्ता, ज्वारीचा हुरडा, बोरं, शेवरेवडी, दही गुळ, स्वीट कॉर्न, चटणी अशा विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचा महिलांनी आस्वाद घेतला. जलतरण तलाव, धबधबा, रेन डान्स, बैलगाडीची सवारी, बोटिंग, डीजे म्युझिक या सर्व गोष्टींचा महिलांनी मनमुराद आनंद घेतला. दरेकर वाड्यामध्ये असलेली वाडा संस्कृती आपल्याला आपल्या जुन्या आठवणींमध्ये घेऊन जाते. दुपारच्या जेवणातील भरलेलं वांग, पिठलं भाकरी, बाजरीचा खिचडा, डाळ भात, कोशिंबीर, गुलाबजाम, लोणचे, हिरवी मिरचीचा ठेचा असे विविध पदार्थ आपल्या ग्रामीण खाद्य संस्कृतीची आठवण करून देतात. आपला आवाज आपली सखीने महिलांसाठी अशी छान हुरडा पार्टी आयोजित केल्याबद्दल सर्व महिलांनी आपला आवाज आपली सखीचे मनापासून आभार मानले. त्याचबरोबर आपला आवाज आपली सखी आपल्या सर्व सखींसाठी लवकरच घेऊन येत आहे डीजे पार्टी. सर्व महिलांनी आपल्या मैत्रिणींबरोबर हुरडा पार्टीत केलेली धमाल मस्ती पाहूया.